आजकाल प्री वेडिंग फोटोग्राफीचा एक नवीन ट्रेंड सुरू झाला आहे. लोकांना पोज पिक्चरपेक्षा नॅचरल पिक्चर्स थोडा जास्त आवडतात, कारण त्यामध्ये एक जिवंतपणा असतो. आता पुढचा मुद्दा तो म्हणजे टायमिंग. शूट कधी केलं पाहिजे आणि केव्हा केलं पाहिजे. शूट हे लग्नाच्या आधी 2 महिने आधी केलं पाहिजे, कारण की आपल्याला पोस्ट प्रोडक्शनला पण टायमिंग आपल्याला 5 ते 6 दिवस लागतात. आणि जर कधी कधी एकामागोमाग एक तुम्हाला शूट असेल प्री वेडिंगचं, तर बफर टायमिंग पण असला पाहिजे किंवा त्याला. आता पुढचा मुद्दा तो म्हणजे टायमिंग. प्री वेडिंग शूट कधी केलं पाहिजे आणि केव्हा केलं पाहिजे. प्री वेडिंग शूट हे नेहमी लग्नाच्या आधी 2 महिने करणं गरजेचं आहे. कारण सर्वात पहिली गोष्ट म्हणजे एकाच दिवशी जर 2 ते 3 शूट आले आपल्या प्री वेडिंगची, तर आपल्याला डेट ॲडजस्ट करता येते. आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हा थीम बनवून किंवा एखाद्या थिंकिंगने फोटो शूट करतो, ते जसे तसे आपल्या फोटोवर आपल्याला छापायचे असतील, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोस्ट प्रोडक्शन. पोस्ट प्रोडक्शन ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला आपल्या फोटोमध्ये फाईन डिटेल्स देऊ शकते. त्यामुळे पोस्ट प्रोडक्शनला पण तिथं टाईम देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण फोटोशूट कधी केलं पाहिजे, तर परफेक्ट टायमिंग कुठला, तर मॉर्निंगचं टायमिंग आणि इव्हिनिंगचा टायमिंग जो आपल्या फोटोग्राफीमधला गोल्डन टायमिंग आहे तो सर्वात परफेक्ट आहे. कारण की हा टायमिंगमध्ये आपल्याला फाईन डिटेल्स मिळतात, परफेक्ट एक्सपोजर मिळतं आणि परफेक्ट टेम्परेचर मिळतं. बरेच वेळा असं होतं की कपल आपल्याला सांगतं की लग्नाच्या आधी 1 दिवस आमचं प्री वेडिंग शूट करा, तर ह्या गोष्टी तुम्ही मान्यता देऊ नका. कारण की एका दिवसाआधी इतक्या शॉर्ट टायमिंगला आपल्याकडे आपली थीम आणि कन्सेप्ट रेडी नसते. त्यामुळे आपण जे काही शूट करतो ते नेहमीच परफेक्ट असेलच असं नाही. आणि जेव्हा आपलं हे शूट जेव्हा डिस्प्ले होतं किंवा एका स्क्रीनवर दिसतं, तेव्हा जो बघणारा मनुष्य असतो त्याला हे माहिती असेल तुम्ही किती शॉर्ट टायमिंगमध्ये केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या गुणवत्तेवर याचा परिणाम होऊ शकतो. तसंच आपण हे जेव्हा शूट करतो, तर मी मगाशी सांगितलं की अर्ली मॉर्निंग किंवा इव्हिनिंगला करणं गरजेचं आहे. पण प्रत्येक क्लायंट हा अर्ली मॉर्निंग 7 वाजता आपल्या ठरलेल्या लोकेशनवर येईलच असं नाही. सो 7 वाजता न येता जर तो 11 वाजता आला, 10 वाजता आला, तर आणि 11 वाजता आपण शूट चालू केलं आणि 11 शूटला चालू करून आपलं प्रत्येक वेळा तो आल्यानंतर फ्री होईल, एक्सप्रेशन लगेच चांगले येतील असं नसतं. कपलला फ्री व्हायला पण अर्धा 1 तास लागतो जनरली. तर 11 वाजल्यापासून 12:30 पर्यंत त्याला वेळ लागला फ्री होण्यासाठी आणि 12:30 ते 1च्या नंतर लंच टाईम येतो. मग परत आपल्याला ब्रेक घ्यावा लागतो अर्धा ते 1 तास. होतं काय, परत आपलं शूट चालू होऊन परत फ्रीनेस यायला तुम्हाला जवळजवळ 2 वाजतात. मग जर तुमचं रिअल शूटच जर 2 वाजता चालू होणार असेल, तर तुम्ही एक काम करा, नेहमी शूट हे लंच टाईमच्या नंतर ठेवा, जेणेकरून तुम्ही 2 चालू केलं तर 4 वाजेपर्यंत कपल फ्री होईल आणि संध्याकाळचा जो गोल्डन टायमिंग आहे तुम्हाला तो परफेक्ट यूज करता येईल. आता पुढचा मुद्दा आहे ते म्हणजे लोकेशन. लोकेशन कुठलं असावं, कसं असावं. नेहमी मी बघतो की काही फोटोग्राफर्स एकमेकांना सांगतात की हा मी लास्ट टाइम त्या लोकेशनला जाऊन शूट केलं, हे लोकेशन खूप छान चांगलं आहे, इथून व्ह्यू चांगला मिळतो. आपण बघतो की कुठलं लोकेशन आपल्याला FB वर दिसतं की हा हे लोकेशन चांगलं आहे, आपण ते फोटो कॉपी करून घेतो, परत त्या लोकेशनला जातो, ते शूट करतो. तर कधीच लोकेशन कॉपी करू नका, कधी थीम कॉपी करू नका, कधी पोज कॉपी करू नका, ती क्रिएट करा. मी याच्या आधी तुम्हाला सांगितलं की आपली थीम ही आपण स्वतः क्रिएट करायची असते, ती कपलला मॅच झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जर कपलला मॅच होणारी थीम असेल, तर त्याप्रमाणे मॅच होणारं लोकेशन पण असलं पाहिजे. तुम्ही कपलला मॅच होणारी थीम क्रिएट केली, पण जर लोकेशन मित्राचं किंवा तुम्हाला आवडलेलं एका ठिकाणाचं लोकेशन घेतलं की जे तुम्हाला आवडतं, की त्या लोकेशन तुम्ही आलेले फोटो तुम्ही चांगले बघितलेत, म्हणून जर तुम्ही ते लोकेशन घेतलं तर तुम्हाला तो परफेक्ट जो तुम्हाला आउटपुट हवा आहे तो मिळणार नाही. त्यामुळे त्या लोकेशन त्या थीमला मॅच होणं खूप गरजेचं आहे. आता हे जे लोकेशन मॅच होतं तेव्हा तुम्हाला जी हवी ती मेलेडी त्यातनं निर्माण होते. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मेकअप. मेकअप ही प्री वेडिंगमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. का? कारण की आपले जे लुक्स असतात ते आपल्या थीमशी रिलेटेड असतात आणि त्या लुक्स बरोबर त्याचा मेकअप पण तेव्हाच परफेक्ट असणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या मेकअपबद्दल बेसिक नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. कारण की आपला मेकअप झाल्यानंतर आपला सब्जेक्ट जो आपल्यासमोर बसतो, तर त्या मेकअपमध्ये काही त्रुटी असतील तर आपण ते आपल्या मेकअप आर्टिस्टला सांगू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी असं पण होतं की कपल्स सांगतात की आमच्याकडे मेकअप आर्टिस्ट आहे, कारण की त्यांनी आम्हाला एक पॅकेज दिलं लग्नाचं आणि प्री वेडिंगचं. अशी गोष्ट असेल तर 1 दिवस आधी त्या मेकअप आर्टिस्टला आपण जाऊन भेटणं गरजेचं आहे आणि त्यांना सांगितलं की माझी ही थीम आहे, ह्याप्रमाणे माझे हे लुक्स आहेत, मग ह्या लुक्सला मला हा मेकअप हवा, मग ह्याचा पण हा सिक्वेन्स आहे की हा मेकअप झाल्यानंतर ह्या मेकअपवर हे ड्रेसेस जातील, हे ड्रेस झाल्यानंतर मला मेकअप थोडा चेंज केला पाहिजे, जेणेकरून आपली जी कन्सेप्ट आहे ती त्याला क्लिअर होऊन जाईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट,
आपण जेव्हा ऑन साईट असतो, लोकेशनवर असतो, तेव्हा नेहमी आपला मेकअप आणि हेअरस्टायलर आपल्या बाजूला असणं गरजेचं आहे. कधी कधी असं होतं की लोकेशनवर ऊन जास्त असेल किंवा थोडं वॉर्मने असेल तर मेकअप थोडा खराब होतो किंवा डल होतो, तर लगेच त्यांनी रिटचअप केलं पाहिजे, जेणेकरून आपला पोस्ट प्रोडक्शनला जो आपला त्रास होत असेल तो थोडाफार कमी होतो. आतापर्यंत मला समजलं असेल की प्रत्येक गोष्ट ही एकमेकांशी कशी जोडली गेली आहे. त्याप्रमाणे लोकेशनप्रमाणे मेकअपप्रमाणे तुमच्या थीम, हे सगळं एकमेकांना जोडलेले आहेत. त्याप्रमाणे सर्वांना जोडणारी ते म्हणजे आपल्या सब्जेक्टने घातलेले कॉस्ट्युम्स. आता कॉस्ट्युमवर बरेच वेळी आपण लक्ष देत नाही की त्यांनी कुठला कॉस्ट्युम घातला आहे, की आपण करतो आपली एक थीम करतो आणि आपण सांगतो की हा बा की मला तुम्ही शर्ट पॅन्ट घाला किंवा फॉर्मल घाला किंवा जॅकेट घेऊन या किंवा तुमच्याकडे असले शॉर्ट्स घाला, वन पीस घाला. पण हे झाले प्रत्येक कॉस्ट्युमचे प्रकार. पण ते कॉस्ट्युम कुठल्या कलरचे असले पाहिजेत, की मुलीने काय घातलंय, मुलाने काय घातलंय, तर त्यांच्या कॉम्बिनेशन काय आहे हे पण आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे. तसंच हे कॉम्बिनेशन कसं ओळखलं पाहिजे, एक मी सिंपल तुम्हाला ट्रिक सांगतो. पहिली गोष्ट, तुम्हाला डार्क कलर, लाईट कलर हे सगळ्यांना आपल्याला समजतात. तर आपलं अप्पर बॉडी जर डार्क असेल तर लोअर बॉडी ही लाईट असली पाहिजे आणि त्यात क्रॉसिंग बघायची. जर मुलीनी लोअर बॉडी डार्क घातली आहे तर मुलाने अप्पर बॉडी लाईट घातली पाहिजे आणि मुलाने लोअर बॉडी डार्क घातली आहे तर मुलीनी अप्पर बॉडी लाईट घातली पाहिजे. अशा प्रकारे डार्क आणि लाईट कॉम्बिनेशन असलेले कॉस्ट्युम्स कपलला खूप छान दिसतात. पण नेहमी एक लक्षात ठेवा, नुसतं कॉस्ट्युम चांगले दिसून चालत नाहीत, त्याच्याबरोबर त्याचे असलेले एक्सेसरीज पण खूप छान असले पाहिजेत. म्हणजे एक्सेसरीज म्हणजे नक्की आता काय, तिने हातात मुलीने काय घातलं आहे, कुठलं ब्रेसलेट घातलं आहे की कुठली चेन घातली आहे किंवा गळ्यात कुठलं पेंडल आहे, कानात कुठले इयरिंग्स आहेत, तर तिने घातलेले हिल्स तिच्या कॉस्ट्युमशी मॅच होतात की नाहीत. पण तिने मुलाबरोबर असलेले कॉस्ट्युम्स म्हणजे मुलाने कुठले शूज घातले आहेत, तर मुलाने शूज घातले असतील तर हिचे हिल्स किंवा सँडल्स मॅच होत आहेत की नाही. पण मुलाने हातात कुठलं वॉच घातलं आहे, क्लासिक आहे की रेग्युलर आहेत, डोळ्यावर त्यांनी कुठले ग्लेअर्स घातले आहेत किंवा त्याचा चष्मा कुठला आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. कारण की ह्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी आपल्या फ्रेममध्ये येणाऱ्या सब्जेक्टशी रिलेटेड असतात आणि ह्या सर्व गोष्टी जर परफेक्ट असतील तर आपला फोटो पण नक्कीच परफेक्ट येतो. आता तुम्ही मला सांगा, आपण जेव्हा लग्न शूट करतो तेव्हा मंगळसूत्र सर्वात जास्त क्लिक का करतो? मंगळसूत्र घालताना, मंगळसूत्र हातावर ठेवून, मंगळसूत्र पानावर ठेवून आपण फोटो जास्त का क्लिक करतो? कारण की मंगळसूत्र हे मुलीच्या सौभाग्याचे लक्षण आहे. हे प्रूव्ह करतं की हे दोन्ही कपल मॅरिड आहेत आणि एकत्र सहवासपणे सुरू करणार आहेत. मग हीच गोष्ट जर आपल्याला प्री वेडिंगमध्ये दाखवायची असेल तर अशी कुठली गोष्ट की जे आपल्याला खुणावते की हे दोघे कपल्स आहेत, हे एकत्र येऊन पुढे सहवास सुरू करणार आहेत, ते म्हणजे एंगेजमेंट रिंग. एंगेजमेंट रिंग ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मग ती आपण कशी क्रिएट करायची, ती कशी अजून क्रिएटिव्हली दाखवायची? तर सर्वात पहिली गोष्ट की ती अशा प्रकारे प्लेस करा की जी डॉमिनंट वाटली पाहिजे. आणि डॉमिनंट म्हणजे काय, की समजा एका हिरव्या गवतामध्ये एक जर पिवळं फूल उगवलं तर ते आपल्याला लगेच लक्ष वेधून घेतं. का? कारण की ते एक कॉन्ट्रास्ट आहे की पिवळं आणि हिरवं हे दोन्ही कलर वेगवेगळे असतात. तर त्याचप्रमाणे जर तुम्ही एंगेजमेंट रिंग कुठे काळा दगड आहे, काळा दगडावर जर तुम्ही ती एंगेजमेंट रिंग ठेवली आणि पूर्णपणे फोकस एंगेजमेंट रिंगवर करून थोडंसं स्लाईडचं ब्लर केलं तर तुम्हाला ती जास्त क्रिएटिव्हली प्लेस करता येईल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला सिंपल गोष्ट सांगतो, तुमच्याकडे जर वाळू असेल, वाळूवर तुम्ही ठेवा. वाळूवर किंवा एखादे तुमच्या दगड 5 ते 6 दगड असतील, 5 ते 6 दगड ठेवा, त्याच्यामध्ये ती एंगेजमेंट रिंग ठेवा. आणि तुम्ही बॅकग्राऊंड कुठली चूज करतायत हे तर महत्त्वाचं आहेच, पण तुम्ही ती रिंग कशी प्लेस करतायत ती खूप गोष्ट महत्त्वाची आहे. ती प्लेस करताना ती क्रिएटिव्हिटी कशी दिसेल हे खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही त्यासाठी काही करू शकतात. ती रिंग एका दगडावर ठेवून डाऊन अँगलने फुल क्लोजअप मारू शकतात किंवा ती रिंग एका पानामध्ये घालू शकतात किंवा सिंपल बोलायचं तर एका तुटलेल्या लाकडाच्या काडीमध्ये पण ती रिंग टाकली तर ती खूप चांगली असते. पण ह्याचप्रमाणे तुम्ही कशा प्रकारे क्रिएटिव्हली ती प्लेस करतात ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आजकाल प्री वेडिंगमध्ये पोज हा सर्वात डिफिकल्ट क्वेश्चन झाला आहे की कुठली पोज कशी अप्लाय करायची. पण मी मगाशी तुम्हाला सांगितलं की पोज फोटोपेक्षा नॅचरल पोज फोटो खूप लोकांना जास्त आवडतात. मग ते नॅचरल पोज का द्यावी लागते, कशी क्रिएट करावी लागते हे आपण बघूया. जर हे लव्ह मॅरेजवाला कपल असेल तर तुम्ही जी काही थीम बनवली आहे त्याप्रमाणे एखादी सिच्युएशन देऊन किंवा एखादी प्रॉपर अरेंज करून तुम्हाला फोटो मिळतो आणि ते लोकांमध्ये केमिस्ट्री पण मिळते. का? कारण की ते लव्ह मॅरेजवाला कपल असतं, ते लोक एका कम्फर्ट झोनला असतात. पण हे जर अरेंज मॅरेजवाला कपल असेल तर आपल्याला एक प्रॉपर पोज बनवावी लागते. का? कारण की ते लोक कम्फर्ट झोनला नसतात, मग त्यांच्या चेहरा आपल्याला एक्सप्रेशन नाही मिळत.
मग त्यासाठी काय केलं पाहिजे, तर बरेच वेळा आपण काय करतो, स्माईल बोलतो किंवा त्याला सांगतो हसा. तर असं न करता ती पोज अप्लाय केल्यानंतर एका ठराविक मोमेंटला आपण अँगल घेऊन रेडी असल्यानंतर एखादा कमेंट पास करा, एखादा जोक पास करा, जेणेकरून ते तुमच्या चेहऱ्यावर स्माईल येईल. आणि जेव्हा ती स्माईल येईल तेव्हा लगेच फोटो क्लिक करा आणि तो फोटो, ट्रस्ट मी, तो फोटो ऑसम असेल. आजकाल बहुतेक फोटो आपण ऑफ कॅमेरा फ्लॅश यूज करत नाहीत, पण मी सांगतो ऑफ कॅमेरा फ्लॅश हा खूप चांगला पर्याय आहे क्रिएटिव्ह रायटिंग करण्यासाठी. आपण जेव्हा फोटो क्लिक करतो तेव्हा आपल्याला 2 डायमेन्शन फोटो मिळतो, पण जेव्हा आपण ऑफ कॅमेरा फ्लॅश फायर करून फोटो करतो तेव्हा आपल्याला 3 डायमेन्शन फोटो मिळतो. अर्थात आपल्याला आपल्या सब्जेक्टमध्ये चांगले मोल्डिंग्स आणि फाईन डिटेल्स मिळतात. आपण फ्लॅश वेगवेगळ्या डायरेक्शनने फायर केला तर आपल्याला वेगवेगळी क्रिएटिव्ह लाईट मिळते आणि आपल्याला प्रत्येक क्रिएटिव्ह लाईटमध्ये एक वेगळा नॅचरल आणि अमेझिंग फोटो मिळतो. ऑफ कॅमेरा फ्लॅश ही डायरेक्शन लाईट असल्यामुळे वेगवेगळ्या डायरेक्शनने आपल्याला लाईट देऊन आपली क्रिएटिव्हिटी इम्प्रूव्ह करता येते. आपण संध्याकाळच्या वेळी आपण फोटो क्लिक करतो तेव्हा आपण बॅकग्राऊंडचं रिडिंग घेतो. जेव्हा आपण बॅकग्राऊंडचं रिडिंग घेतो तेव्हा आपला सब्जेक्ट थोडा अंडर जातो, म्हणजे आपल्याला सील आउट मिळतो. पण आपल्याला आपला बॅकग्राऊंड आणि आपलं सब्जेक्ट फुल डिटेलमध्ये हवं असेल तर आपण काय करावं, तर आपण पहिलं आपल्या बॅकग्राऊंडचं रिडिंग घ्यावं आणि त्याप्रमाणे आपल्या फ्लॅशची इंटेन्सिटी कमी जास्त करावी, ज्याने आपल्याला परफेक्ट क्लिक मिळेल. आता आपण बघत आहात की आपले कपल आशिष आणि सोनल बैलगाडीवर बसले आहेत. सो आपण यांचा क्लिक करून बघूया. ओके, आशिष, सोनल रेडी? ओके. सोनल साईडला बघून थोडा ॲटिट्यूड स्माइल दे जरा. व्हेरी नाईस. ओके ओके, परफेक्ट. अशा प्रकारे मी तुम्हाला प्री वेडिंग फोटोग्राफी आणि कॅन्डिड फोटोग्राफी याचा पूर्णपणे नॉलेज द्यायचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा तुमचे काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या camji.comच्या वेबसाईटला भेट द्या आणि तिथे मांडा. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तराचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. थँक्यू, धन्यवाद.